भोंदू अशोक खरातची एसआयटी चौकशी सुरू. उद्या खरातला कोर्टात हजर केलं जाणार. खरातला अटक होऊन 1 महिना पूर्ण. भोंदू खरात प्रकरणात मनी लॉन्ड्रिंगच्या अनुषंगानं तपासाला वेग. कच्च्या नोंदणीतून खरातचे बेनामी व्यवहार उघड. खरातनं काळा पैसा जमिनीत गुंतवला. नाशिक धर्मांतर प्रकरणी विदेशी मदतीची आता एनआयए कडून चौकशी. आरोपींना पैशांचा पुरवठा करणारे सोर्स तपासले जाणार. बॉलिवूडमधील खान लोकांमुळे धर्मांतराच्या घटना घडतायत. मंत्री नितेश राणे यांच्या वक्तव्यानं नवा वाद. धुरंधर छावा सिनेमा खान लोकांवर भारी ठरत असल्याचं मत.